एका छोट्याशा गावात चिकू नावाचा लहानगा मुलगा राहत होता. रोज तो अंगणात खेळायचा, उड्या मारायचा, खूप खूप हसायचा. चिकू खूप खट्याळ होता. खेळताना तो प्राण्यांना त्रास द्यायचा. एखाद्या कावळ्याला काठीने चिडवायचा तर एखाद्या पाखराला पळवायचा. कधी तो मांजरीची शेपटी धरून ओढायचा. मांजर घाबरून पळायची आणि रडव्या आवाजात म्हणायची, वजा म्याऊ, सोड ना रे मला. कधी छोट्या कुत्र्याच्या दिशेने दगड फेकायचा. तो बिचारा रडत शेपूट घालून पळत सुटायचा. एकदा तर अंगणातलं गोंडस कुत्र्याचं पिल्लू तो बोटाने ठेचून गेला. पिल्लू लगेच कू कू करून रडू लागलं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो वेदनांनी तडफडू लागला. तेवढ्यात चिकूची आई धावत आली. तिने रागाने विचारलं, चिकू, का रे असं सतावतोस त्यांना? आई म्हणाली, बाळा, जसं तुला लागलं की तू रडतोस ना, तसंच प्राण्यांनाही दुखतं. हे तुला समजत नाही का? चिकू मान खाली घालून उभा राहिला. आईने पिल्लाला जवळ घेतलं. त्याच्या पायावर तिने मलम लावलं. प्रेमानं पांढरी पट्टी बांधली. पिल्लूचं दुखणं थोडं कमी झालं आणि तो हळूहळू शांत झाला. आई गोड स्वरात म्हणाली, वजा प्राणी आपले मित्र आहेत. ते आपल्यासोबत असतात म्हणून त्यांच्यावर प्रेम करायला हवं. थोड्या वेळात पिल्लू बरं झालं. ते आनंदाने उड्या मारू लागलं. गावातले सगळे मुलं टाळ्या वाजवत त्याच्याकडे बघू लागले. पण चिकूला अजून धडा समजला नाही. परत एकदा त्याने रस्त्यावर चालताना मांजरीची शेपटी ओढली. तो खिदळत म्हणाला, मजाच आहे ना. मांजर मात्र रागाने त्याच्याकडे पाहत राहिली. एके दिवशी चिकूला नवी सायकल मिळाली. तो जोरजोरात गावभर सायकल चालवू लागला. अचानक त्याचा तोल गेला आणि धाडकन तो जमिनीवर पडला रडत. गुडघ्याला जोरात लागलं. तो रडत ओरडू लागला, आई ग. आई धावत आली. तिने त्याला उचलून मांडीवर बसवलं. आईने मलम लावलं, पट्टी बांधली. चिकूचं दुखणं थोडं कमी झालं. आईच्या मायेनं त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याच्या मनाला स्पर्श झाला. तेव्हा चिकू विचार करू लागला, अरे, मला लागलं तेव्हा इतकं दुखलं, मग प्राण्यांनाही तसंच दुखत असेल ना? तेव्हाच ते पिल्लू धावत आलं. त्याने चिकूच्या पायाशी आपलं नाक लावलं. मांजरही म्याऊ म्हणाली. कुत्रा शेपूट हलवत जवळ आला. चिकूला मोठा धडा मिळाला. तो म्हणाला, प्राणी हे आपले सखे आहेत. आता तो रोज त्यांना खाऊ पाणी द्यायला लागला, खेळायला लागला, प्राण्यांशी प्रेमाने वागू लागला. तर मग बाळांनो, प्राण्यांशी नेहमी प्रेमाने वागा, कारण तेच तुमचे खरे आणि सच्चे मित्र होतात.